आदिवासी कुटुंबातील नव दाम्पत्याला हेलिकॉप्टर सैर घडवून मालेगावच्या 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडू काका बच्चाव यांनी आपल्या आदिवासी मित्राला दिलेला शब्द पूर्ण केला। एवढंच नाही तर या दाम्पत्याचा विवाहही धूमधडाक्यात लावून दिल्यानं आदिवासींचा आनंद गगनात मावत नव्हता। मालेगाव तालुक्यात या दिलदार मित्राची चर्चा होती। सचिन तेंडुलकर आपल्या 50व्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनसाठी सिंधुदुर्गात दाखल झाला आहे। भोगवे समुद्रकिनारी सचिन तेंडुलकरनं मित्रांसोबत फेरफटकाही मारला, तसंच स्थानिकांशी मच्छीमारांबरोबरही संवाद साधला। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भोगवे समुद्रकिनारी सचिन तेंडुलकरनं क्रिकेट खेळण्याचाही आनंद लुटला। भोगवे समुद्रकिनाऱ्यावर मित्रांसमवेत मास्टर ब्लास्टरनं क्रिकेटचा मनमुराद आनंद लुटला। वसईतल्या एका क्रिकेट प्रेमीनं सचिनचा जीवन प्रवास बॅटवर रेखाटलाय। भाताणे गावातील चित्रकार कौशिक जाधव यांनी मिनिएचर बॅटवर सचिन तेंडुलकरचं चित्र साकारलंय। यात त्याचा लहानपणापासूनचा आत्तापर्यंतचा 50 वर्षांचा यशस्वी प्रवास दाखवण्यात आलाय। जाधव यांनी आपल्या कलाकृतीतून मास्टर ब्लास्टरला हे अनोखं बर्थडे गिफ्ट दिलंय। मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या 50व्या वाढदिवसानिमित्त मुंबईतील मेघना बालकृष्ण राणे आणि स्वप्नील महादेव खाडे या कलाकारांनी आपल्या कलेच्या माध्यमातून सचिनला शुभेच्छा दिल्या। बॉलच्या ठशांमधून त्यांनी सचिनचं पोर्ट्रेट साकारलंय। भालखळ्यातील राणीची बाग मैदानातील भिंतीवर हे पोर्ट्रेट साकारण्यात आलंय। सांगलीच्या शिराळा तालुक्यातल्या औंधे इथं मास्टर ब्लास्टर सचिनचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला। गावातल्या प्रत्येक घरावर गुढीसोबत बॅट उभारून दारात रांगोळ्यांचा सडा काढण्यात आला। यावेळी गावकऱ्यांनी सचिनच्या प्रतिमेची पालखीतून भव्य मिरवणूक काढली, तसंच गावात सचिनचे भले मोठे पोस्टर्स लावण्यात आले। पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील लाखनगाव इथं सटवाई देवीचा यात्रोत्सव सुरू झालाय। यानिमित्त गावात काठी पालखीसह बैलगाडा शर्यतींचंही आयोजन करण्यात आलं। यावेळी ग्रामदैवताच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली, तर फटाक्यांच्या आतषबाजीनं मंदिर परिसर उजळून निघाला। छत्रपतींचा विचार म्हणजे